अलीकडे शेतकरी सामूहिक शेती करण्यास प्राधान्य देत आहेत। कारण अशी शेती केल्याने अधिक उत्पन्न मिळवता येते, श्रमही विभागले जातात आणि अडचणी खूप कमी येतात। या पद्धतीच्या शेतीमध्ये महिला शेतकरी सुद्धा आता सहभागी होत आहे। तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सिम्हा किट यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण पाहूयात कोकणातील काटवली गावच्या महिला शेतकऱ्यांची यशोगाथा। तर व्हिडिओ सुरू करण्याआधी एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा। कोकणातील देवरुखमधील काटवली गावच्या महिला शेतकऱ्यांनी बचत गटाच्या माध्यमातून भाज्यांची सामूहिक शेती केली आहे। या महिलांनी 1 एकरमध्ये भाजीपाला मळा फुलवला आहे। सामूहिक शेतीमुळे महिला सक्षम व स्वावलंबी झाल्या असून या भाजी शेतीमधून त्यांची प्रत्येक महिन्याला 1 ते 2 हजार रुपयांची बचत ही होत आहे। 30 महिला आहेत आम्ही आणि 2 बचत गट आहेत, 15-15 गटा मिळून आहेत। तर आम्ही सगळ्या मिळून ही शेती म्हणजे पावटा, कुळीत, मोहरी, मूग, परत चवळी हे आम्ही पिकं काढतो आणि ते आम्ही सर्वांनी वाटून घेतो। प्रत्येकाने आमच्या संसारात थोडावर त्याचा ह्या होतो। दुसरं विकत आणायचं ना, ते आम्ही घरगुती हे 5 वर्षापासून आम्ही हे करतो। हां, 5 वर्षाचा तुमचा अनुभव कसा होता ह्या शेतीचा? हां, आम्हाला आम्ही एक ठिकाणी बसतो ना, याच्यात आम्हाला चांगला आम्ही शेती करतो, त्यात आम्हाला अनुभव चांगले आलेत की आम्हाला त्याच्यापासून बराच फायदा होतो। म्हणून आम्ही हे एक करायला शिकलो। महिन्यामागे 5 तारखेला किंवा 1 तारखेला आमची मीटिंग बसते, त्यात आम्ही मीटिंगला बसतो आणि मग या बाई आमच्या ताई आहेत, त्याने आम्हाला समजावून सांगतात सगळे, त्यांच्या ह्याच्याने आम्ही सगळं करतो। काटवलीसारख्या दुर्गम भागातील महिला शेतकऱ्यांनी केलेल्या सामूहिक शेती प्रयोगामुळे इतर महिला शेतकऱ्यांना सुद्धा ह्या प्रेरणादायी ठरत आहेत आणि नक्कीच याचा अवलंब ह्या इतर महिला शेतकरी सुद्धा करतील असा एक प्रेरणादायी प्रवास यांचा बघायला मिळतो। त्यासाठी वेळ द्यायचा म्हणजे कसं, आम्ही आमची शेती भागवून आमची आपली शेती करून आम्हाला आमची हौस आहे एक करायची, म्हणून आम्ही ताईच्या सपोर्टाला आम्ही उभे राहतो। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच। व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा। तुम्हाला दररोज जर प्रेरणादायी शेतकऱ्यांच्या कथा हव्या असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा। तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।